पंडित जसराज यांचं काल अमेरिकेमध्ये निधन झालं. त्यांच्यासोबत 1995 सालापासून गेली 25 वर्ष हार्मोनियमवर साथ संगत करणारे मुकुंद पेटकर हे हार्मोनियम वादक अहमदनगर जिल्ह्यातील अकोल्याचे. जवळपास 700 जास्त कार्यक्रमात त्यांच्यासोबत साथ संगत करून 50 जास्त देशांचा प्रवास त्यांच्यासोबत केला. राष्ट्रपती भवन, पंतप्रधान निवास आणि भारतातील सर्व संगीत महोत्सवामध्ये अनेक कार्यक्रमामध्ये मुकुंदानं पंडितजींना साथ केली. त्यामुळे मुकुंदाची पंडितजी गेल्यानंतरची मनस्थिती आणि त्याच्या भावना जाणून घेण्यासाठी त्याची भेट घेतली. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकल्यानंतर रात्रभर तो झोपू शकलेला नाही. मुकुंद नमस्कार. बापू, पहिले तुम्हाला प्रणाम. बापू, गेल्यानंतरची तुझ्या आयुष्यातली जी पोकळी आहे ती आम्ही समजू शकतो. तर आत्ता या क्षणी तुझ्या आयुष्यात बापू गेल्यानंतरची जी पोकळी आहे ती शब्दात पकडता येते तुला? शब्दात तर पकडता येणं अशक्य आहे. सर, तुम्हाला मी दाखवू शकतोय, ही प्रोजेक्टाची जी फुलं आहेत यातले किती स्वर शोधावे होतो आम्ही, किती वेचावे, प्रत्येक शब्द वेचला जायचा नाही तुमचा. अचूक तुमचं ज्ञान होतं. प्रचंड बापू फार माझे आवडते गायक होते, प्रचंड आवडते गायक होते. लहानपणापासून बाबांनी मला भीमसेनजी आणून दिले, मालनीताई आणून दिल्या, प्रवीणजी आणून दिल्या, राजेंद्र साजनजी आणून दिले, पंडित जसराजजी आणून दिले, शेवटी पंडित जसराजजी आणून दिले. आणि तो पॉईंट मी उचलला की ह्या माणसाचं गाणं मला आवडतं म्हटलं. बाबा, तुझी शेवटची त्यांची भेट मला वाटतं सवाई गंधर्व जो आता झाला डिसेंबरमध्ये. आयुष्यात फक्त एक महत्त्वाचं असतं की ज्या माणसाचं मी लहानपणी गाणं ऐकलं त्या माणसाबरोबर मला साथ करायला मिळाली, केवढं भाग्य असतं. अगदी बरोबर, केवढं मोठं भाग्य आहे. पण हे जुजून कसं आलं, म्हणजे 1995 जे म्हणतो, केवळ फक्त अप्पा निमित्त. म्हणजे काय, कशी भेट झाली होती पहिली? अप्पा जरा आजारी होते आणि ते म्हणाले, अरे जसराजचा प्रोग्राम आहे ते गरवारेमध्ये, मला बरं नाही वाटत, कोण वाजेल तुमच्यातलं? म्हटलं अप्पा मी वाजवाय. आणि ते त्याच्या मागचे बरेच प्रसंग आहेत. तेव्हा तू अप्पांकडे शिकायला होतास ना? तेव्हा अप्पांकडे मी शिकायला होतो आणि त्या मागचा किस्सा फार वेगळा आहे. तो असू द्या, मी वाजवला तो प्रोग्राम. पण मग तणाव नाही आला पहिला पहिली वेळ? प्रचंड तणाव आला, प्रचंड. हो, म्हणजे काय बोलायचं. केदार पंडित साथीला तबल्याला होते आणि हार्मोनियमवर मी बसलो होतो. पुर्या धनश्री गायला होता बापूंनी, ते लक्षात आहे अजून 95 साल. अजूनही लक्षात आहे, अजूनही लक्षात. आणि त्यानंतर मग ती मालिका सुरूच झाली. मग साधारणपणे त्यांच्यासोबत वेगवेगळ्या देशांमध्ये वाजवलं किंवा हे केलं, तर साधारणपणे कुठे कुठे त्यांच्यासोबत वाजवायच्या प्रसंगाला? भारतात सगळीकडे वाजवले त्यांच्या बापूंबद्दल. आणि परदेशात कुठे कुठे? भरपूर ठिकाणी. परदेशातली काय नावं घेऊ आता मी, मला सगळीकडे चाललं, देश पण आठवत नाही मला इकडे. पण साधारणपणे तुम्ही आत्तापर्यंत अनेक मोठमोठ्या गायकांसोबत वाजवले, तर तुझ्यातल्या हार्मोनियम वादकाला नेमकं बापूंकडून काय शिकायला मिळालं, किंवा तुझ्यातला कलाकार उन्नत व्हायला काय मदत झाली, किंवा काय प्रभाव आहे तुझ्यावर? बापूंकडनं जेवढं शिकायला मिळालं अप्रतिम शिकायला मिळालं. पण तरी म्हणजे आमच्यासारख्या संगीता बाहेरच्या माणसांना थोडं समजून, आमच्यासारख्यांना काय सांगायचं, एक मूर्छना साधी गोष्ट असते, एका स्वरातून दुसऱ्या स्वरात जाणं. बापूंनी इतकं सुंदर शिकवलंय आम्हाला. आणि ते राग रागण्याबद्दल जेव्हा बोलायचे, चर्चा करायचे, ये ऐसा आहे मुकुंद, ये ऐसा जाता आहे, ये वैसा जाता आहे, केवढं अप्रतिम बोलायचे. आणि मला फक्त एकच, लहानपणापासून म्हणजे बापूंबरोबर पहिल्या प्रोग्रामपासून जाताना ते एक
त्यांचा धोतर नेसताना की ते एक मला फक्त काय माझी गोष्ट काय मी माझा तेव्हा फायदा बघायचो की आज बापू काय गाणार आहे. मी तेव्हा रतनभाईंना विचारायचो किंवा त्यांचे शिष्य असतील त्यांना विचारतो की बापू क्या आज गा रहे है. नहीं ये तो बापू तो आज इस पे रियाज कर रहे थे कि साप सा ये लगा रहे है. पता नहीं चल रहा है कि मेरे ख्याल से दरबारी होगा. असं बापूंनी कधीच केलेलं नाही आहे. ते स्टेजवर येऊन वेगळेच राग गायचे आणि आमचं ग्रीन रूममध्ये मारव्याची प्रॅक्टिस व्हायची आणि बापू पुऱ्या गायचे हो तिकडे. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे अभ्यास एका विषयाचा प्रश्नपत्रिका दुसऱ्या विषयाची. हा तुम्ही संगीत. हा नक्कीच नक्कीच. पण तू आतापर्यंत खूप मोठ्या मोठ्या देशातल्या गायकांसोबत साथ केली, तर गायक म्हणून आता आज अनेक समीक्षक त्यांचं मोठे पण उलगडून दाखवत आहेत मीडियामधून, पण तुला स्वतःला संगीत प्रेमी म्हणून बापूंचं मोठे पण नेमकं कशात वाटतं गायक म्हणून? गायक म्हणून तर बापू मोठेच होते, पण काय वैशिष्ट्य वाटते? वैशिष्ट्य म्हणजे अहो त्यांचं एक निसर्गदत्त देवाने दिलेला आवाज हेच वैशिष्ट्य. पहिलं देवाचा आवाज होता तो. अजून काय बोलावं, देवाचाच आवाज होता तो. आणि कृष्णा भगवानने त्यांना दिलेला एक सुंदर एक आशीर्वाद होता. भारतात जी आजपर्यंतची गायक परंपरा आहे किंवा त्याच्यामध्ये त्यांचं वेगळे पण काय जाणवतं तुला असं, म्हणजे साथ करताना जे एक उत्स्फूर्ती होती त्यांच्यामध्ये? उत्स्फूर्तता होती. हा उत्स्फूर्ती होती त्यांची. हा हा. म्हणजे असं तांत्रिक भाग कमी होता, उत्स्फूर्तता जास्त. मी हा रियाज केलाय हे तुमच्या समोर मांडतोय असं काय नव्हतं. स्टेजवर जे सुतेल ना त्यामुळे नाविन्याचा एक फील प्रत्येक वेळी येत गेला सगळ्यांना. आणि ती जी तियाई यायची बापूंची ती स्टेजवर असायची हो. कधी हे टिपिकल जे सतार वादक जे रियाज करून ठरवतात की ही तियाई आता घ्यायची, इथे नव्हतं. हे बापूंचं म्हणजे तिथे निर्मिती असायची. निर्मिती असायची. अच्छा. जागेवर घ्यायचे. आली आली पण ती यायचीच होते. सम सुद्धा त्यांच्यासाठी तयार असायच्या. देव देवता करे प्रशंसा अशा प्रकारचं. हा. त्याच्यानंतर गायकांच्या सोबत राहणारे जे वादक असतात त्या वादकांची गायकांबद्दलचे वेगवेगळे अनुभव असतात. म्हणजे स्टेजवरचा गायक वेगळा असतो आणि व्यक्तिगत आयुष्यातला गायक वेगळा असतो, किंवा अनेकदा त्या गायकाचा एक तणाव असतो त्या सगळ्या वादकांवरचा, त्याचा थोडासा रागीट स्वभाव असतो कधी, किंवा चुका झाल्या तर चुका होण्याची भीती असते. तर या तुलनेमध्ये बापूंचं तू जे आम्हाला सांगत राहिला तर ते अगदी घरातले आजोबा वडील किंवा एक कौटुंबिक नातं त्या वादकांसोबत त्यांचं असायचं. बापू चिडायचे माझ्यावर. हा. बऱ्याच वेळा गोष्टी झालेल्या तुझ्या. पण त्यांचं जे काही प्रेम होतं किंवा एक आहे, पण मी काही वेळा जर सांगायचं ना बापू आता शांत बसा, बापू ऐकायचे पण माझे. पण कसं म्हणजे तुमचं नातं कसं असायचं वादकाने ते कार्यक्रमानंतरचं आणि कार्यक्रम अगोदरचं? कार्यक्रमाच्या अगोदरचं वेगळं वातावरण असायचं, कार्यक्रमानंतर वेगळं असायचं. अरे वा बेटा बहुत बढिया, आज मुझे अप्पा लग रहा था. म्हणजे याच्यात केवळ माझे गुरुंचं पण स्मरण. अच्छा. म्हणजे कौतुक दाद द्यायचे त्या वाजवण्याला, दाद द्यायचे. काही आठवणी एकत्र असण्याच्या? काही खूप साऱ्या आठवणी. तरी एखादी दुसरी आठवण काय सांगू तुम्हाला? एखाद्या महोत्सवातली किंवा अशी वेगळी काय आठवणी सांगावे बापूंच्या? आठवणी सांगणं म्हणजे युग हे होते, मोठं युग होतं आमचं. आणि बापूंबद्दल बोलायचं म्हणजे वाजपेयींच्या संदर्भात तू एक त्यांचा प्रसंग सांगितला होता की तुझा अक्षर चांगलं. हा. अक्षराबद्दल तर बापूंचं प्रचंड प्रेम. हा. तुझं अक्षर खूप सुंदर येतं, त्याबाबत बापूंनी काय कौतुक केलं? वाजपेयींना काहीतरी सांगितलं होतं ना? काय वाजपेयींना एक पत्र लिहायचं होतं, अटल बिहारी वाजपेयी. हा. तर ते म्हणाले की मुकुंद कुछ कॉम्प्युटर नाही वगैरे चाहिए, म्हणजे तुम लिख के दे दो. आणि आमचा एक संजय शर्मा आजतक चॅनेलचा, त्यांना म्हटलं अहो बापू माझं हिंदी काय हो, म्हटलं मला तुम्ही हिंदीत लिहून द्या. त्यांनी हिंदीमध्ये मला अप्रतिम लिहून दिलं आणि मी त्याची सुंदर कॉपी केली आणि ते अटलजींना दाखवलं. त्यांनी
बापूंनी बापूंनी दाखवले. आणि माझ्या मते होळीचा प्रोग्राम होता. आपले जोशी मुरली मनोहर जोशी हा तेव्हा त्यांच्या घरी होळीचा प्रोग्राम होता. तेव्हा अटलजी तिकडे येणार होते. तेव्हा ते म्हणाले की लेटर कितने लिखा आहे. वाजपेयीने विचारलं. ये मेरा लड़का है इसने लिखा है. आणि तेव्हापासून अटलजींची फक्त जेव्हा आम्ही तीनदा भेटला त्याच्यानंतर वाजपेयींना लांबूनच नमस्कार झाला आमचा. हस्ताक्षरवाले बस एवढीच ओळख आमची झाली. म्हणजे ती ओळख बापूंनी वाजपेयींसोबत करून दिली. बापूंचीच ओळख माध्यम बापू होते हो बाकी काय नव्हते. आणि त्यातली दुसरी गंमत एक मुरली मनोहर जोशींकडे तेव्हा प्रोग्रामला दिलीप कुमार साहेब आले होते आणि बापू समोर उभे होते. दिलीप कुमार साहेब समोरून आले. बापू समोर गेले त्यांना भेटायला गेले. अगदी सुंदर व्हाईट छान शर्ट व्हाईट पॅन्ट व्हाईट शूज अशा गोष्टीमध्ये आले. आणि बापूंनी एकदम सुंदर वाक्य बोललं. दो सितारों का मिलन जमी पर है आज के रात. अरे वा डोळे भरून आले हो. म्हटलं किती मोठे माणसं असतात ही. आपण कुठे होतो बरोबर. पण हे राष्ट्रपती भवन पंतप्रधान निवास किंवा वेगवेगळ्या मान्यवरांसोबत बापूंचं जी वागण्यातली सहजता होती. अहो हो बापू फार अप्रतिम प्रोटोकॉल्स जे म्हणतात ना प्रोटोकॉल्स बापूंमध्ये उपजतच होते. त्यांच्यात ते होतं ते. कोणाशी कसं वागायचं हे बापूंना व्यवस्थित कळायचं. पण भारतातल्या इतर गायकांसोबत किंवा त्यापेक्षा पाहिजे असं आज जी त्यांच्या मृत्यूनंतर जी हालत आपण बघतो आहे तर सर्वसामान्य माणसांपासून तर अगदी मान्यवरांपर्यंत जी काही हालत त्यांच्या मृत्यूनंतर जाणवते तर त्यांच्या लोकप्रियतेचं नेमकं गमक कशात होतं. म्हणजे इतका का लोकांना त्यांच्याबद्दल म्हणजे इतकं गाणे त्यांच्या गाण्याने एवढं का लोकांना जास्त जादू केली होती नेमकी. तर याची कारणं फार वेगवेगळी आहे. एक तर त्यांचं अस्तित्व ही एक फार मोठी गोष्ट असते. पंडित जसराजजी स्टेजवरती आहे ना. अगदी सवयी घ्या तुम्ही. पंडित जसराजजी आले की जय हो हात वरती करायचे. हे अस्तित्व होते. त्याच्यानंतर त्यांचं प्रेझेंटेशन त्याच्याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही. माझी औकात पण नाही आहे. लायकी पण नाही माझी. पण नम्रता खूप होती त्यांची. एकूण प्रचंड नम्रता होते. प्रचंड अगदी भीमसेनजींना ते सुद्धा नमस्कार करायचे. प्रचंड नम्रता होते. आणि तुमच्यासारख्या नव्या कलाकारांविषयी नम्रता कोणातच नाही राहिली हो आजकाल. फक्त मी मोठा मी मोठा मी मोठा. नवीन मुलांना पुढे आणण्याचा पण एक त्यांचा एक भाग होता ना. आहे ना अप्रतिम शिष्य आहेत त्यांचे. रतन मोहन शर्मा आहेत. अंकिता जोशी आहेत. आमचे विकास पारेख आहेत अहमदाबादचे. नंतर नीरज आहे. नीरज पारेख आहेत. संजीव आहे. प्रचंड मोठे लोक आहेत. पण परदेशामध्ये जेव्हा कार्यक्रम संपायचा आणि त्यानंतरचे काही दिवस समजा तुमच्या हातात असायचे तर मग तुम्ही इतर ठिकाणी फिरत पण असाल ना. बापू मला प्रचंड आउटिंग करायची. हा तर त्याचे काही हे सांगा ना. म्हणजे कुठे कुठे फिरवलं किंवा त्या निसर्गाच्या गेल्यानंतर त्यांचं काय काय बघायचे नेमकं किंवा काय. मी तृप्ती आणि बापू आम्ही हे केप पॉइंट केप टाऊनला गेलो होतो. हा केपटाऊन हे एक अत्यंत बॉलिवूडमधलं एक मोठं ह्या गोष्टी आहेत. पण आम्ही तिघंच जण गेलो होतो. केप पॉइंट म्हणून एक तिथलं हे आहेत की ते भरपूर बॉलिवूडमध्ये दिसतं तुम्हाला पिक्चरमध्ये. आम्ही तिघंच जण होतो की यार मुकुंद चलो यार या फोटो खिचवा येते. मी उभा होतो. मी तृप्ती होते. बापूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. अरे तुम्ही मेरे खांदे पे हात रखतो ना. म्हटलं बापू काय पण काय हो म्हटलं शक्य आहे का म्हटलं हे तुमच्या खांद्यावर काय हट्ट्यावायचा म्हटलं. नाही ते चलो बॉलिवूड समज काय रखलो ना. म्हटलं नाही बापू हे शक्य नाही म्हटलं. पण मी कधीच नाही. म्हणजे खूप मोकळे पाहिजे ते असं त्या सगळ्या वातावरण. मी खूप जोक सुद्धा शेअर केलेत सर. त्यांचा स्वभाव असा मस्करीचा होता का चेष्टा मस्करी. अप्रतिम एकदम सुंदर त्यांना जोक आवडायचे. सगळ्या गोष्टी आवडायच्या. आणि मी काही ज्या गोष्टी बोलायचो त्याच्यावर ते इतके सुंदर हसायचे
मजा यायची होती. आणि परदेशामध्ये साधारणपणे काय बघायचे ते, म्हणजे त्यांचा नाविन्याचा शोध किंवा नवीन काय त्यांना उत्सुकता असायच्या किंवा नवीन काय होते. आमचा जन्म झाला नव्हता तेव्हा ते परदेशाच्या सगळ्या याच्यामध्ये. पण आणि जगण्यामध्ये त्यांची एक रसिकता असायची, म्हणजे त्यांच्या सगळ्या बापू अत्यंत सुंदर जगायचे. की सकाळी उठल्यावर त्यांचं एक रुटीन सगळं चेकअप करायचे, काय जेवायचं काय नाही. आणि बापू इतकं सुंदर जेवायचे, जे हवंय ते तेच जेवायचे. त्यांचा कुक बरोबर असायचा वगैरे सगळ्या गोष्टी असायच्या. पण मग रिकाम्या वेळेत काय करायचे, फावल्या वेळेत ज्याला आपण म्हणू, समजा तुम्ही कुठं कार्यक्रमाला गेलेत एखादा दिवस रिकामा मिळालाय, तर त्यात त्यांचा दिनक्रम किंवा त्या काय करायचे नेमके फावल्या वेळात. फावल्या वेळात ना फक्त मला एक टेन्शन असायचं की आता ह्या गावात आपण आता सध्या ह्या गावात गेलोय, तर तिथलं देवस्थान काय, तिथलं देवस्थान काय. प्रत्येक देवस्थानला ते जाऊन अभिषेक करायचे सकाळी. आम्हाला टेन्शन यायचं की चलो मुकुंद सुबह 5 बटके वापर अभिषेक करणार आहे, याचं टेन्शन यायचं आम्हाला. आणि आम्ही कैक वेळा सांगायचो नाही की बापू ह्या गावात आपलं हे देवस्थान आहे, आपण ह्या ठिकाणी आलोय. आता एक साधारण तुम्हाला सांगतो, आम्ही कर्नाटकामध्ये तमिळनाडूमध्ये बऱ्याच वेळा गेलेलो, पण प्रत्येक ठिकाणी बापूंनी आम्हाला नेऊन अभिषेक केलेला आहे. आणि बापू एक करायचे, ते जायचे तेव्हा सगळ्यांना घेऊन जायचे, अगदी तिरुपती बालाजी असू दे काही असू दे, समक्ष सगळ्यांना बसून. आणि राष्ट्रपती भवन आणि पंतप्रधान निवासात त्यांच्यासोबत मला वाटतं 4-5 कार्यक्रम केले ना. हो, राष्ट्रपती भवन मध्ये माझे म्हणजे दोन, एक APJ साहेब असताना आणि प्रणवदा असताना, दोन झाले माझे. आणि आपले बिहारी साहेब असताना, अटल बिहारी साहेब असताना एक प्रोग्राम झालाय. आणि नंतर ते बरं आमचे हे महाजन साहेब, प्रमोद महाजन साहेब असताना आमची एक सर्वपक्षीय ती शोकसभा असताना आमचा प्रोग्राम होता. भास्कर मित्रांना बहुतेक माझ्या मते कोण असतो, विवेक मित्रा, हां त्यांचा सेक्रेटरी, त्यांचा ते आमच्या बरोबर होते. पण अब्दुल कलामांनी तुम्हाला काहीतरी विचारलं होतं ना एका, साहेब फार मोठी आठवण आहे. काय मोठी आठवण? कुठल्या तरी रागाबद्दल विचारलं. रागाबद्दल, व्हॉट इज मुकुंद डिफरन्स बिहाग अँड मारू बिहाग, असं विचारलं होतं. हां म्हणजे यांच्या समोर, बापून समोर डिफरन्स बिहाग अँड मारू बिहाग. हां मग सांगितलं साहेबांना मी. हां काय, अब्दुल कलामांचं संगीताचं जो एक त्यांचं जे विशेष वैशिष्ट्य होतं ते फारसं माहीत नाही म्हणजे, है ना त्याच्या साहेब. ते म्हणजे मुख्य म्हणजे रुद्रबीना प्लेयर होते ते. हां हां, तर रुद्रबीनातून आपल्याला आवाज काढायला बहुतेक 1-1.5 वर्ष जाईल. त्यातले स्वर ते तारेतून, आय नो मला माहिती नाही त्या गोष्टी. म्हणजे बापूंचं आणि अब्दुल कलामांचं नातं त्या प्रचंड सुंदर नातं होतं, प्रचंड सुंदर नातं. अटलजींचं सुंदर नातं होतं आणि तसं काय नाही, अगदी सोनियाजींचं सुद्धा होतं त्यांचं, म्हणजे असं काय नाही. पण इतकं नातं असून सुद्धा त्याचं काही राजकीय गैरफायदा बापूंनी कधीच, कोणाची शिफारस नाही, कधीच नाही घेतली बापूंनी कधीच. म्हणजे ते संगीताच्या मर्यादेतच फक्त अगदी. मुलायम सिंग यादव असो, लखनौ फेस्टिवल आम्ही केला, लखनौला गेलो होतो, मुलायम सिंग तिथले CM होते, पण बापूंनी कधीच कोणाचा गैरफायदा नाही घेतला. हेच बापूंचं वैशिष्ट्य. अगदी विलासराव इथले CM होते, आम्ही वर्षा निवसला प्रोग्राम केला होता, अगदी विलासराव म्हणाले मुकुंदा यार तुझ्यासारखी पेटी येत नाही वाजवता, पण मी बोरगावकरांचा शिष्य आहे म्हणे, माझी मध्यमा प्रथम झाली आहे म्हणे, हे पार्ट ऑफ जाऊ द्या म्हणे. म्हणजे जवळपास 25 वर्ष आयुष्यातले बापूंसोबत एक सुवर्ण काळ होता आयुष्यातला. खरं आयुष्य जगलो मी, कालपर्यंत आयुष्य जगलो. आज काय गमावल्यासारखं वाटतं? एक तर बाप गमावला, गुरु गमावले.
चालत आहे, बोलू नाही शकत सर। बापू बापू होते माझे, बापू म्हणायचो कधी, गुरुजी म्हणायचो कधी, काय म्हणायचो। प्रेम होतं एक।